विज्ञानाची लॅब जी आहे ती PNB फायनान्स यांनी डोनेट केलेली आहे। त्या लॅबमध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स त्यांनी ठेवलेले आहेत। मुलांना ते खूप उपयुक्त आहेत। मुलांच्या बेसिक कन्सेप्ट त्याच्यामुळे खूप छान प्रकारे क्लिअर होतील। 4 मे रोजी श्री वाडेकर सरांनी आम्हाला त्याच्याविषयीचं ट्रेनिंग दिलं। प्रत्येक एक्सपेरिमेंट आम्हाला करून दाखवला आणि यामुळे विद्यार्थ्यांच्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत ते क्लिअर होतील।